नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आतपळ्या आयचे खबरो. कारवार जिल्ह्यात अचानक पावसान लायली हजेरी. कारवार सोमार 28 तारखेक कारवारात सकाळच्यान हवामानात बदल जाल्लो दिसून येलो. सकाळच्यान मोड जावन पावस येवची शक्यता दिसताली. तरी पण लोकांनी हे सहज मानून आपापल्या कामाक हजेरी लायली. पण सुमार 11:30-12 वाजताना कारवार शहरात आणि बाकी गावात तुकतुकड्यान मुसळधार पावसान हजेरी लायली. आणि जे लोक आपापल्या दैनंदिन कामासाठी बाहेर गेले ते सगळे या पावसात अडकून उरले. गोय राज्यात बी तुकतुकड्याक मुसळधार पावसान अक्षरशः लोकांक सतयले. काणकोण भागात 1.5 ते 2 तास मुसळधार पावस पडलो. सांजपर्यंत मोडूच जावन मळब पावसाळ्याचे रूप दाखयताले. या दिवसात अशा अचानक येयल्या पावसान लोक हैराण जाल्ले दिसून येयले. बाजारात फुटपाथार व्यापार करच्या लोकांक तर या पावसान निराशाच केल्ली. जिल्ह्याच्या भटकळ, होन्नावर, कुमटा, गोकर्ण हिंगा सकाळच्यान पावस जालो. नंतर सांजेचे जोयडा, दांडेली, येल्लापूर हिंगा दनपार ते सांजेपर्यंत पावस पडलो. या पावसान बरेच कडेन जनजीवन विस्कळीत जाल्ले दिसून येले. MyMarathaLagn.com या लग्न जुळवच्या संस्थेत नाव, जात, फोटो, ईमेल आणि फोन नंबर देऊन मोफत रजिस्टर करा. हिंदू धर्माच्या आपल्या लाईफ पार्टनराक इच्छुक आशिल्ल्यान MyMarathaLagn.com या वेबसायटाचेर वय, जात आणि शिक्षण नमूद करून तुम्ही जीवनसाथी शोधा. अधिक माहितीसाठी संपर्क करा MyMarathaLagn.com. मोबाईल नंबर 8277089755. यादुरू MyMarathaLagn.com बेस्ट मॅट्रिमनी सर्व्हिस. अमदळीत रंगलो कार्तिक मासाचो हगरण उत्सव. कारवार कारवार तालुक्याच्या अमदळीच्या श्री नारायण देवालय जात्रेनिमित्तान वर्ष पद्धतीप्रमाणे हालकी समाजाच्या कार्तिक मासात जावच्या हगरण या विशेष स्तब्ध चित्राच्या मिरवणुकीक हजारांशी लोकांच्या उपस्थितीत वाहवाहाची शाबासकी साक्षी दिताली. या कार्तिक मासात जाल्ल्या जात्रेक दिंडी जात्रा अशेंय म्हणतात. ब्रिटिश काळाच्यान हालकी समाजाचे लोक हो हगरण उत्सव मनयत येयलात. तो आजपर्यंत चलतेर आसात. या वर्साक 10-12 पंगडान वेगवेगळे वेश आणि स्तब्ध चित्रांकन उपस्थित रसिकाले लक्ष वेधले. अमदूच्या या उत्सवात कांतार कन्नड चित्राचे दैववर्तक, वेगवेगळे प्राणी पक्षी, कोस्टगार्डाचे विमान, विविध देवालय रूपडे, रेडो, यक्षगान वेश, अयप्पा स्वामी महिमा अशा प्रकारचे स्तब्ध चित्राचे देखावे करूक कोणालेच आर्थिक सहाय ना असताना फक्त समुदायाचे लोक आपले परीन महिन्या पहिले तयारीत उरतात. हो उत्सव पळवूक आजूबाजूच्या ग्रामाचे हजारांशी लोक येतात आणि विभिन्नशा वेशभूषा केल्ल्या देखाव्याबरोबर फोटो, सेल्फी, व्हिडिओ करूक खुशी जावचे दिसून येता. Close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on we'll go, through the wastelands, through the highways. And on we'll go.
जिल्ह्याच्या मतदार यादीत नाव नोंदणी आणि दुरुस्तीची विशेष सभा. कारवार. कारवार जिल्ह्याच्या मतदार यादीत नाव नोंदणी करचेसाठी तसेच नावा दुरुस्तीसाठी निवडणूक आयोगान 3 प्रकारच्या जागृती कार्यक्रमात चालना दिला. त्याची माहिती जिल्ह्याच्या संबंधित अधिकाऱ्या देऊन ती योजना कार्यरूपात हाडू जाय असे जिल्हा पंचायत सीईओ तसेच जिल्हा स्वीप समिती अध्यक्ष प्रियांका एम यांनी सूचना दिलात. जिल्हा पंचायतच्या आवारात चालल्या मतदार वळेरीच्या दुरुस्ती आणि नाव नोंदणीच्या कार्यक्रमाअंतर्गत यावेळार तालुकास्तरीय जिल्हा आणि तालुक्याचे नोडल अधिकाऱ्याला व्हिडिओ संवाद कार्यक्रमाच्या सभेचे अध्यक्षस्थानावेल्यान तेमी उलयताले. जिल्ह्याचे दिव्यांग, अल्पसंख्यातर, ज्येष्ठ नागरिक, निराधार महिला, आदिवासी अशा विविध वर्गाच्या मतदाराक मतदार यादीत नाव नोंदणी करूक अधिकाऱ्यान क्रम घेऊ जाय. शाळा कॉलेजात मतदार नावा नोंदणीची जागृती करू जाय. 18 वर्सां वयल्या सगळ्याली नावा नोंदणी करून तेमगेल नावा निवडणूक आयोग, जिल्हा अधिकारी, जिल्हा पंचायत हेमका माहिती दिऊ जाय. जिल्ह्याच्या विविध योजनेमार्फत स्वसहाय संघावतीन आणि ग्रामपंचायतच्या कचरा वाहनामार्फत मतदार यादीत नाव नोंदणी करचे बद्दल प्रचार करू जाय. शिबिरा घडो हाडू जाय असे तेमी सांगले. यावेळार विविध खात्याचे अधिकारी, जिल्हा स्वीप समिती सदस्य, नरेगा IEC संयोजक, कर्मचारी आणि इतर हजर आशिले. नरसिंह मार्केट कारवार. तुमका गरज आशिल्ल्या देवकार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना, केळी, होमाकाडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पाना, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तऱ्हेची सामुग्री मिळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्षाच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागात घराकडे पावोची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार. एक वेळा अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट, केंद्रा बँकेचो तळमजलो, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलच्या वीक्षकाक एक खास खबर. तुमगेली किंवा तुमगेल परिवाराच्या सदस्याली जनदिसाची खबर कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलचे योग्य दरात प्रसार करसाठी प्रत्येकी किंवा एक कुटुंबाच्या आवो बापू आणि 2 पोरा अशा 4 सदस्याली 1 वर्षा खातीर खास पॅकेज. तसेच लग्नाच्या वाढदिवसाची खबर प्रसारात योग्य दरात सवलत. अधिक माहितीसाठी आजच स्क्रीनाचेर दिलेल्या नंबराचे संपर्क करा आणि नाव नोंदणी करा. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.